ज्यावेळी आपण एखादी पुरातन वास्तू पाहतो किंवा एखादा मंदिर पाहतो तर त्याच्या मागे खूप मोठा इतिहास दडलेला असतो, तो कधी आपल्याला माहिती असतो, कधी दंतकथा असतात किंवा कधी माहिती नसतो, पण तो जास्तीत जास्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. आज आपण आहोत नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन या गावामध्ये, आणि राशीन गावचं जे वैभव आहे त्या वैभवातलं इतिहास असलेलं जे अकोबा तात्या आहेत शेटे परिवारातील, तर त्यांचा खूप मोठा इतिहास याला लाभलेला आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांचा जो वाडा आहे, जे शिवमंदिर आहे, ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग माझ्या बरोबर या महादेवाच्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरात. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार, श्री सद्गुरु श्रीमंत अकोबा स्वामी भुजंगय्य शेटे जंगम राशीनकर यांचे खाजगी मालमत्ता असलेले देवस्थान श्री काशी विश्वेश्वर मंदिर आपण हे पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण जाणार आहोत आकोबा तात्यांचं जी समाधी आहे त्या ठिकाणी. हा भव्य असा वाडा 300-400 वर्षापूर्वीचा आहे. आपण इथे आल्याला पहिलं आपल्याला लागते ही बारव. याला बारव म्हटलं जातं, जी चौकोनी असते ती बारव असते. आपण विहिरी अनेक पाहतो पण इथे तुम्ही मोठ पाहताय, पायऱ्या असलेली ही खूप मोठी अशी बारव आहे. आणि इथे अख्ख्या गावाला पाणी पुरवलं जायचं खूप वर्षापासून. तुम्ही ते पाहताय हा भव्य असा वाडा, तो आपण सगळं पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत. आणि ज्या इतिहासाच्या पाऊलखुणा आज इथे आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. बारव ज्यावेळेस बांधलेला होता त्याचा जो शिलालेख आहे तो इथे आपल्याला दिसतोय. ही भव्य अशी बारव आत्ताच्या काळात आपल्याला सहजरित्या पाहायला मिळत नाही. ही अकोबा स्वामी भुजंगय्य शेटे यांची समाधीस्थळ आहे, ते आपण इथे पहिल्यांदा हे पाहतोय. हे नंतर बांधण्यात आलेलं आहे पण याचाही जो काही इतिहास आहे तो आपण पाहणार आहोत. तर ज्यांच्यामुळं हा इतिहास राशींचा, देवीचा असेल, महादेवाच्या मंदिराचा असेल, जे पुरातन विष्णू मंदिर आहे त्याचं असेल, त्याचं जे मूळ आहे ते आहेत अकोबा स्वामी. यांच्यामुळेच खूप मोठा इतिहास या राशीन गावाला लाभलेला आहे. आणि तोच जाणून घेण्याचा अकोबा स्वामी यांची समाधी हे आपण पाहतो. या समाधी आहेत आणि इतिहासात अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याचा आपल्याला लवकर अर्थ समजत नाही. ही जी शिळा आपल्याला दिसतीये, तर जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत अकोबा स्वामी यांचं नाव अजरामर असेल हे संबोधन करणारं ही शिळा आहे. आपल्याला इथे तुम्ही पाहू शकाल हे सूर्याचं प्रतीक आणि हे चंद्राचं प्रतीक आहे आणि मध्ये शिवलिंग आहे. तर या गोष्टी इथे अजूनही जतन करून ठेवलेल्या आहेत की पुढच्या पिढीला, आत्ताच्या पिढीला याची माहिती व्हावी. आणि हाच एक चांगला प्रयत्न आपला या व्हिडिओ मागचा आहे. इथे भव्य असलेलं आपण पाहतोय बेलाचं झाड, की खूप कमी प्रमाणात ही झाडं पाहायला मिळतात पण इथे खूप जास्त ही झाडे सुद्धा आहेत. भव्य असा मोठा इथे आपण दरवाजा पाहतोय. दरवाजावरूनच लगेच लक्षात येतं की हे 300-400 वर्षापूर्वीचं असणार आहे. याचा जीर्णोद्धार करून कलर वगैरे केलेला आहे. हा आहे छोटा दिसतोय तो दिंडी दरवाजा. आणि आता आपण करतोय महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश. आजूबाजूला पाहतोय अतिशय छान असं वातावरण आहे. हे अतिशय जुनं असलेलं झाड पण पाहतोय. महादेवाच्या मंदिरात आपण ज्यावेळेस प्रवेश करतो तर सगळ्यात पहिल्यांदा दर्शन होतं आपल्याला नंदी महाराजांचं. इथे तुम्ही पाहताय खूप मोठा हा नंदी आहे आणि बरोबर नंदीच्या समोरासमोर दिसणारं आपल्याला महादेवाचं अगदी सगुण साकार रूप. तर तुम्ही नंदी पाहू शकाल, अतिशय जुना आहे. याला जरी रंगकाम केलेलं आहे पण जो पाषाण आहे
जुनं असलेलं आपल्याला लगेच लक्षात येतो. इथे असणारं काळं पाषाण आणि त्याचा असलेला हा अख्खा वाडा आणि मंदिर तुम्ही इथे पाहू शकाल. 350-400 वर्षापूर्वी जर इतकं सुंदर मंदिर बनू शकतं आणि ते आजही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने सांभाळलं जात आहे. तर इथे आपण पाहतोय महादेवाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश करण्या अगोदर इथे हे सभा मंडप आहे. सर्वात प्रथम आपल्याला दिसतं हे कासव, खूप मोठं कासव आहे आणि काळ्या पाषाणाचंच तेही आहे. नम्र होऊनच आपण ज्यावेळेस महादेवापर्यंत जातो आपल्यामध्ये तो भाव निर्माण होण्यासाठी कासव हे त्याचंच प्रतीक आहे. करतानाच आपल्याला इथे गणपती बाप्पा याचं दर्शन घ्यावं लागतं. आणि या गणपतीचं विशेष असं की हा उजव्या सोंडेचा आहे. असे खूप कमी ठिकाणं असतात किंवा तीर्थस्थळं असेल, महादेवाचे मंदिर असेल, तिथे उजवा सोंडाचा गणपती हा सहसा पाहायला मिळत नाही, पण तो इथे आहे. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला नजरेस पडते ती महादेवाची भली मोठं शिवलिंग. आणि तुम्ही पाहू शकाल हे खूप पुरातन असलेलं 350-350 वर्षापूर्वीपासून ही जी शिवलिंग आहे याची पूजा केली जाते या जंगम घराण्यातून. महादेव म्हटलं की आपल्यामध्ये एक प्रसन्नता आपोआपच येते आणि ज्यावेळेस शिवलिंगाचं दर्शन घेतो आपल्यामध्ये एक आत्मिक समाधान आपल्याला प्राप्त होतं. 350 वर्षापूर्वीहून अधिक काळ असलेलं हे शिवलिंग काशी विश्वेश्वराचं मंदिर तिथे आता आपण आलो आणि याचा खूप जास्त मोठा इतिहास आहे आणि तो इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेला नाहीये आणि तो पोहोचण्यासाठी खास आज आपण राशीन येथे आलेलो आहोत. तर हे आहे काशी विश्वेश्वराचं मंदिर. आपोबा तात्या शेटे जंगम यांना हे जे शिवलिंग असेल किंवा राशींचं जे देवीचं मंदिर असेल, एक भक्तासाठी ज्यावेळेस देव येतो किंवा काहीतरी देणं आपण लागत असतो त्यावेळेस त्याच्या मागे खूप मोठा इतिहास असतो आणि भक्तासाठी एखादा देव काय करू शकतो याची अनुभूती करून देणार हा सगळा इतिहास आहे आणि तो मला तुम्हाला सांगायचा आहे. काशी विश्वेश्वराच्या मंदिरात प्रवेश करतानाच हा शिलालेख आपल्याला दिसतो की त्यामध्ये या मंदिराची माहिती आहे. मंदिराचं जर आवार आपण पाहिलं तर हे खूप मोठं आहे आणि तिथे अनेक मंदिरं आहेत. आपण वीरभद्राची अनेक मंदिरं पाहिली, त्यामध्ये हे सुद्धा एक मंदिर आहे. राशींमध्येच याच आवारामध्ये असलेलं वीरभद्राचं मंदिर. वीरभद्राची खूप कमी प्रमाणात मंदिरं असतात तर ते इथेही आहे. इथे आपण पाहू शकतो काळ्या पाषाणाची असलेली मूर्त वीरभद्राची. वीरभद्राच्या मागच्या बाजूला जे तुम्ही नाग पाहताय तर हे पंचधातूपासून बनवलेले आहेत. शेजारी असलेली वीरभद्राची पत्नी भद्रकालीचे मंदिर आहे. मंदिराचा जो सभा मंडप आहे तेही खूप छान आणि भव्य आहे. यानंतर आपण इथे जवळच असलेलं गणपती बाप्पाचंही मंदिर पाहणार आहोत. मंदिराची ही मागची बाजू आणि मागच्या बाजूला हे वीरभद्राचं आणि हे दुसरं गणपतीचं मंदिर आहे तेही आपण पाहणार आहोत. याचा प्रवेशद्वार दुसऱ्या बाजूने आहे पण ही मी मागच्या बाजूनेच आलेले आहे. तर हा सुंदर असा गणपती तुम्ही इथे पाहू शकताय. या आकोबा स्वामींचं जे मंदिर आपण पाहिलं त्याचबरोबर हे जे भलं मोठं असं महादेवाचं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, कोणत्याही भक्तासाठी देव इथे आलेला होता हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत. इथे मी आज ओळख करून देते. नमस्ते, आपण आज खास आलेलो आहोत राशींमध्ये आणि राशींचे
जे महेश शेटे जंगम हे आहेत यांच्याकडून आपण इथली सगळी माहिती आणि इथे हे खाजगी मंदिर कसं आहे काय आहे हे जाणून घेणार आहोत। नमस्ते, तुम्ही तुमची सर्वप्रथम ओळख करून द्या आणि या सगळा जो इतिहास आहे तो आमच्यापर्यंत पोहोचला। सत्पुरुष आकोबा स्वामी शेटे त्यांचे सातवे वंशजे मी, त्यांनी सत्पुरुष आकोबा स्वामी शेटे यांना जगदंबा देवी प्रसन्न होती तर त्यांना ते मंदिर बांधताना म्हणले की बा आई साहेब माझ्याकडे काही नाही आहे मी मंदिर कसं बांधणार, तर ती देवी म्हणले की बा तू बांधायला सुरुवात कर सरळ काय होईल। मग ती बांधायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी त्यांना धनद्रव्याचा लाभ झाला, त्यानंतर त्यांनी जगदंबा देवीचं मंदिर बांधलं, नंतर काशीश्वराचं मंदिर बांधलं, नंतर विष्णू मंदिर बांधलं। साधारण हे 450 वर्षापूर्वीचे मंदिर आहे। म्हणजे आता आपण राशींची जी देवी खूप प्रसिद्ध आहे हे मंदिर ते आकोबा तात्यांनीच बांधलं, ते आकोबा तात्यांनी स्वखर्चाने बांधलेले आणि त्याचे चार शिवलिंग आजही तिथे उपस्थित आहेत। एक पुढचं प्रवेशद्वाराचं गेट आहे ते भुजंगाई शेटे म्हणजे आकोबा स्वामीच्या वडिलांनी बांधलंय। आपलं देवीचं मंदिराचं हे केलं सत्पुरुष आकोबा स्वामी त्यांनी बांधलेलं आहे। पाठी मागच्या वावरे आहेत ना ते त्यांच्या नातवांनी आणि मुलांनी बांधलेले असे चार शिलालेख आजही देवीच्या मंदिरात आहे। आणि आज हा सगळा इतिहास किंवा हे जे सगळे मंदिर आहे ते तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे जतन करून ठेवलेले आहे, पण हा जो इतिहास आहे तो अनेकांना माहिती नाहीये, तर नेमकं त्यावेळेस काय असं झालेलं होतं की तुम्ही सांगितलं की स्वप्न दृष्टांत दिला आणि इथे त्यांना गुप्त धन वगैरे सापडलेलं होतं। तुम्ही पाहिलं आपण जो वाडा पाहिला हा खूप मोठा आहे, हे जे मंदिर आहे हे खूप मोठं आहे, त्याचबरोबर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देवीचं जे मंदिर आहे ते पण घेणार आहोत, इथं विष्णू मंदिर पण घेणार आहोत, याचं काय अजून काय असेल माहिती तर आम्हाला ते सांगा। तर आकोबा स्वामींना त्या काळात पेशवे आले, पेशव्यांनी त्यांना नेलं पुण्यामध्ये, म्हणले बा हे एवढे धन दौलत कुठनं आले कसं बांधणं काय, ते म्हणजे हा ही जगदंबेच आहे। तर त्या काळात त्यांना आडकित्ता दिलं त्या सुपारेकात्र असं म्हणजे इतिहास पुरावे आहे। आणि त्यानंतर मग पेशव्यांना द्यायला काय, तर काही नाही म्हणल्यानंतर मग पेशव्यांनी काय केलं जी पुण्यातील रस्ता पेठ आहे ती राशन कार्डाची पेठ म्हणून दिलेली। आणि त्या काळात पेशव्यांना राजधानी बनवण्यासाठी शेटे आणि महाजनी सहकार्य करून पुण्याची ही बनवून, हे पण खूप महत्वाचं आहे। आपण पेशव्यांचा इतिहास खूप जाणतो पण त्यांना त्या काळात जी काही मदत असेल ते करणारे शेटे जंगम आणि महाजन हे होते आणि हे दस्तऐवज सगळे इथे पुराव्यासहित आहेत यांच्याकडे, तर ही पण एक महत्वाची गोष्ट आहे। तर हे अनेकांना खरं तर माहिती नाही आणि मला हे नेमकं तेच पोहोचवायचं आहे, अजून अशा कोणत्या गोष्टी आहेत? अजूनही काही पुरावे जर काढायचे असेल ना तर पुण्याला कोलशिला बिल्डिंग आहे तिथं मोडी लिपीत ना सगळे जुने कागदपत्र लिखतील शेट्यांचे, बा हे मंदिर किती साली बांधले काय बांधले कसं काय केलं त्याचे आजही पुरावे तिथे निघतात कोणशिला बिल्डिंगला। त्याप्रमाणे तिथली आमची सातवी पिढीची वंशवळ आपोपासून हे सातवी पिढी आहे माझी। आणि मला हे विचारायचंय की इतर वेळेस इथे कोणकोणते उत्सव साजरे केले जातात? आता हे खाजगी मंदिर आहे पण तरी सुद्धा इथे तुम्ही खूप मोठे उत्सव करता। शिवरात्रीला इथं सप्त असतो, महादेवाचा मोठा कार्यक्रम असतो इथं, 7 दिवस सप्त असतो, सप्त्यानंतर शिवरात्री दिवशी इथं कार्यक्रम मोठेले होते, इथं दीपोत्सव होतो, 1 लाख दिवे लावतो आम्ही इथे, दिवे लावले जातात। श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी छबिना निघतो, सोमवार मंगळवार छबिना आणि बुधवारी रथयात्रा असते, रथयात्रा मोठी असते उत्सव होतो, त्याला रथात्न काशेश्वराची मूर्त, विष्णूची मूर्त, आकोबा स्वामींची मूर्त, वीरभद्र, गणपती ह्या सगळ्यांना त्या रथात समावेश करून मिरवणूक काढल्या जाते, अख्ख्या गावाला प्रदक्षिणा असते। त्याची त्या काळात आकोबा तात्यांना मंदिर बांधण्यासाठी त्यांच्याकडे तेवढी संपत्ती नव्हती पण तरी सुद्धा देवीने दृष्टांत देऊन त्यांना इथे गुप्तधन सापडला आणि त्या धनाचा वापर त्यांनी स्वतःसाठी न करता गणपतीचं किंवा महादेवाचं मंदिर असेल, वीरभद्राचं मंदिर असेल, विष्णू मंदिर असेल हे त्यांनी स्थापन केलेले होते। आज तोच इतिहास
जे काही घडलेल्या घटना त्या आजचा इतिहास बनलेले आहेत आणि हाच इतिहास आपल्याला जाणून घेण्यासाठी महेश शेटे जंगम हे जे आहेत या स्वामींनी आपल्याला खूप छान माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा अगदी मनापासून आभार मी व्यक्त करते आणि हा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूया. धन्यवाद. मंदिराच्या आवारात ज्यावेळेस आपण ह्या मागच्या बाजूला जातो तर मागच्या बाजूला जुनं भुयार आहे ते आपण पाहणार आहोत की ज्याचा रस्ता इथलं जे देवीचं मंदिर आहे तिथं ते निघते. इथलं तुम्ही पहा नक्षीकाम जर पाहिलं तर अतिशय पुरातन असलेलं हे त्याचं साक्ष देणारं आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला जर आपण आलो तर इथे आपल्याला ही जी जागा दिसती तर हे आहे आखोबा दात्या यांचं सिंहासन. याच ठिकाणी बसून पेशव्यांच्या आणि त्यांची बोलणी होत होती आणि त्या काळात आखोबा स्वामींची ही नाणी त्या काळात होती आणि ती नाणी पेशव्यांच्या वाड्या शनिवार वाड्यामध्ये वगैरे सापडलेली आहेत आणि ती घेऊन इथे अनेक जण संशोधनासाठी आलेले होते. तर हीच ती जागा, यालाही खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. त्यानंतर आपण इथे खूप जुनं झाल्यामुळं इथे खूप आपल्याला पडझड झालेली दिसतीये, पण आता आपण जे पाहणार आहोत तर ते आहे भुयार. की हे भुयार आपल्याला जे राशींच्या देवीचं मंदिर आहे तिथे नक्कीच घेऊन जातं. तर आता हे बंद करण्यात आलेलं आहे पण तरीसुद्धा आपण हे थोड्याफार प्रमाणात पाहणार आहोत. तर या भुयारात आपण आता जाणार आहोत आणि पाहण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी छोटं भुयार रोज देवीच्या पूजेसाठी इथून आकोबा तात्या जात होते. तर तुम्ही पाहू शकाल तर इथे खूप पडझड झालेली आहे. आता याचा वापर केला जात नाही पण तरी सुद्धा खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे आलेले आहे. आपण इथे आतमध्ये भुयारामध्ये आलेलो आहोत आणि इथे पाहतोय इथे सुद्धा हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. आता अनेक वर्षांनंतर हे इथं सगळं पडझड झालेली आहे पण तुम्ही हा जो मार्ग पाहताय इथून पुढे अजून जाऊ शकतो आपण, पण मी काही गेलेली नाही. आणि मुळात अनेक वर्षापासून हे बंद असल्यामुळे भुयाराचा मार्ग शोधण्याचा अनेकांनी प्रयत्न केला पण तो कुणालाही सापडलेला नाही, हे एक त्याचं विशेष आहे. तर आता आपण मंदिराच्या वरच्या बाजूने मंदिर पाहणार आहोत. तर त्याची ही अगदी जुने तुम्ही ते हे जे जिणे पाहताय हे दगडी आणि खूप उंच पायऱ्यांचे हे जिणे आहेत. छोट्या छोट्या जिणांनी आपण हा मंदिराचा किंवा वाड्याचा जो बाजूचा सगळा भाग आहे तो पाहतोय. तर हे आहे काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कळस आणि हे बाजूचा आवार. आजूबाजूचं गाव आणि परिसर आपल्याला दिसतोय. हे आहे काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कळस आणि त्याच्या बरोबर मागच्या बाजूला जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर हे आहे राशींची जी देवी आहे रेणुका माता तिच्या मंदिराचा हा कळस आहे. ही आजूबाजूला असलेली दोन चाफ्याची झाडं, मधोमध महादेवाचं मंदिर, इकडे नंदीचं मंदिर, अशा प्रकारे हे खूप मोठं हे जे मंदिर आहे काशी विश्वेश्वराचं ते आपण आज पाहिलेलं आहे. इतिहासाचे पुरावे आणि दस्तऐवज येथे असलेल्या वाड्याचे इतिहासाच्या पाऊलखुणा आपण इथेहून नक्की पाहू शकतो. हा आखोबा तात्यांचा इतिहास आणि एका भक्तासाठी देवीने दिलेलं वरदान आणि त्यामुळे इथे महादेवाचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल किंवा विष्णूचं मंदिर असेल, आज आपण काशी विश्वेश्वराचं मंदिर खास शिवरात्री निमित्त पाहिलेलं आहे. जर तुम्हाला इतिहास जाणायचा असेल तर इथे नक्की या आणि हा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आज आपण खास शिवरात्री निमित्त हे काशी विश्वेश्वराचं दर्शन खास तुमच्यासाठी केलेलं आहे.
आपल्या चॅनल बरोबर जोडून रहा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.